धन्यवाद श्रीप्रसाद। जालना खामगाव रेल्वे मार्ग लवकर सुरू व्हावा म्हणून संत श्री गजानन महाराज यांच्याकडे घातलं साकडे। जालना खामगाव रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण गेल्या 2-3 दिवसांपासून सुरू आहे। आज सर्वेक्षण चमू शिवसेना खासदार प्रतापराव जाधव यांच्या समवेत शेगाव येथे आली असता विविध विषयांवर चर्चा करून खासदार प्रतापराव जाधव व आमदार ॲडव्होकेट आकाश पुंडकर, रेल्वे अधिकारी SC जैन, जिल्हा प्रमुख शांताराम दाने, जिल्हा प्रमुख बळीराम मापारी, उपसभापती बबनराव तुपे यांनी संत श्री गजानन महाराज मंदिरामध्ये श्रींचे दर्शन घेऊन रेल्वे मार्ग लवकर व्हावा म्हणून संत गजानन महाराजांना साकडं घातलं व सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला।